हिवाळ्याचे दिवस सुरू झालेत आणि हिवाळा म्हटलं की अनेकांना सर्दी खोकल्याची समस्या जाणवतच असते. तर यावर घरगुती उपाय काय आहेत पाहूयात. हळदीमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात जे सर्दी लवकर बरं करण्यास मदत करतात. त्यामुळे रात्री कोमट दुधात 1 ते 2 चमचा हळद टाकून प्यावा. घशाच्या संसर्गापासूनही यामुळे आराम मिळतो. 1-2 इंच आलं बारीक तुकडे करावे, त्यात 1 चमचा मध टाकून दिवसातून 2-3 वेळा चावून खावा. त्यामुळे घशाला आलेली सूजही कमी होते. जर सर्दीने तुमचं नाक पूर्णपणे बंद झालं असेल तर अशा वेळी नाकपुडीत मध आणि तूप नाकात टाकल्याने आराम मिळतो. आलं, तुळस आणि लिंबू गरम पाण्यात टाकून त्याची वाफ घ्यावी. त्यामुळे ही बंद नाक मोकळं होतं आणि घशाची सूजही कमी होते. तर तुम्हालाही हिवाळ्याच्या दिवसात सर्दी खोकल्यापासून आराम हवा असेल तर तुम्ही वरील सांगितलेले हे घरगुती उपाय नक्कीच ट्राय करू शकता.